वेलकम टू महाराष्ट्र ई अकॅडमी। आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रिग्नोमेट्रिक रेशियो ऑफ अलाइड अँगल अँड कंपाऊंड अँगल समजून घेणार आहे। बघा एकदम सिंपल टॉपिक आहे। फ्रॉम द एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू 3 ते 4 न्यूमेरिकल जिथे एक्झाममध्ये विचारले जातात आणि मोस्टली जे न्यूमेरिकल तुमचे विचारले जातात ते कंपाऊंड अँगल फॉर्म्युलावरती तुमचे न्यूमेरिकल विचारले जातात। तर कंपाऊंड अँगलचे टोटल 6 फॉर्म्युले आहेत। इथे 3च फॉर्म्युले मी इथे लिहिलेले आहेत। या 3 फॉर्म्युल्यावरनंच पुढचे 3 फॉर्म्युले आपण इझिली प्रिपेअर करू शकतो। बघा 3 फॉर्म्युले जरी तुम्ही लक्षात ठेवले तर पुढचे 3 फॉर्म्युले तुम्ही इझिली तिथे बनवू शकता। बघा हे सगळं समजून घेण्या अगोदर म्हणजे अलाइड अँगल काय, कंपाऊंड अँगल काय हे सगळं समजून घेण्या अगोदर तुम्हाला ट्रिग्नोमेट्रीचं बेसिक माहिती असलं पाहिजे। बघा ऑलरेडी तुम्ही 10th स्टँडर्डला ट्रिग्नोमेट्रीचं बेसिक सगळं स्टडी केलं असेल। तसं समोर एक इमेज दिसते तुम्हाला, स्टँडर्ड व्हॅल्यूज ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन म्हणजे साइन 0ची व्हॅल्यू किती आहे, साइन 30ची व्हॅल्यू किती आहे, साइन 45ची व्हॅल्यू किती आहे, कॉस 0ची व्हॅल्यू किती आहे, कॉस 30ची व्हॅल्यू किती आहे, या सगळ्या व्हॅल्यू तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत। साइन, कॉस, टॅन, कॉट, सेक आणि कोसेकच्या या सगळ्या व्हॅल्यू तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत। बघा हे सगळं तुम्हाला जर ट्रिग्नोमेट्रीचं बेसिक हवं असेल तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे महाराष्ट्र ई अकॅडमी, ते टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा। त्याची लिंक तिथे डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहे। त्याच्या बघा टेलिग्राम चॅनलवरती मी तिथे हे सगळे बेसिक फॉर्म्युला तिथे पोस्ट करेल। बरोबर, जे बेसिक फॉर्म्युला आहेत किंवा स्टँडर्ड व्हॅल्यूज आहेत ट्रिग्नोमेट्रीच्या त्या तिथे मी पोस्ट करेल। तसेच तुम्हाला MSBTचा सिलेबस, क्वेश्चन पेपर अँड सोल्युशन आणि सब्जेक्टचा फुल्ली रेकॉर्डेड कोर्स हवा असेल तर आपलं जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा। त्याची लिंकसुद्धा तिथे डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहे। बघा आता समजून घेऊ कंपाऊंड अँगल म्हणजे काय। बघा इट इज द अल्जेब्रिक सम और डिफरन्स ऑफ 2 or more अँगल। सम और डिफरन्स म्हणजे काय, ॲडिशन और सबस्ट्रॅक्शन ऑफ 2 or more अँगल इज कॉल्ड ॲज द कंपाऊंड अँगल। म्हणजे 2 अँगलमध्ये जिथे ॲडिशन असेल किंवा सबस्ट्रॅक्शन असेल तर आपण त्याला काय बोलतो, कंपाऊंड अँगल बोलतो। बघा एक्झाम्पलसाठी cos 75, आता cos 75ला आपण असं लिहू शकतो cos 45 + 30। बघा 45 + 30 दोघांच्यामध्ये काय केलं, सम केलं आणि दोघांच्या स्टँडर्ड व्हॅल्यूज अवेलेबल आहेत। देन साइन 15ला असं लिहू शकतो 45 - 30 किती होईल, साइन 15 आणि दोघांच्या स्टँडर्ड व्हॅल्यू इथे अवेलेबल आहेत। हे तुमचं झालं कंपाऊंड अँगल। देन अलाइड अँगल काय, इट इज द सम और डिफरन्स ऑफ 2 अँगल इज आयदर 0 और मल्टिपल ऑफ 90 डिग्री। बघा इथे मोस्टली जो अलाइड अँगल असतो तो मल्टिपल ऑफ 90 डिग्री असतो। आता 90 डिग्री म्हणजे काय, बघा इथे साइन 210 मी एक्झाम्पल दिलेलं आहे, इथे साइन 210 आणि कॉस 330। बघा साइन 210ला आपण असं लिहू शकतो 2 × 90, 2 × 90 किती होईल, 180। बघा 180 + 30 किती होईल, 210। म्हणजे क्वाड्रंट इथे आपण काउंट केलेले, जे 4 क्वाड्रंट आहेत आपले, एक क्वाड्रंट कितीचा 90, 180, 270, 360। तर मल्टिपल ऑफ काय 90 डिग्री, तर 210ची व्हॅल्यू कशी लिहू शकतो, साइन 2 × 90 + 30। देन कॉस 330ची व्हॅल्यू, कॉस 3 × 90 270, 270 + 60 330। आता इथे ऑड असेल तर काय घ्यायचं, इवन असेल तर काय घ्यायचं, आपण पुढे डिटेलमध्ये समजून घेऊ। बघा इथे 2 तुमचा इवन फंक्शन आहे, 3 तुमचं ऑड फंक्शन आहे, याच्यानुसार पुढे व्हॅल्यू चेंज होते। आपण ते पुढे डिटेलमध्ये नंतर बघू। आता जे आपल्याला त्याच्या बेसवरती न्यूमेरिकल सॉल्व करायचे सर्वात पहिले ते ट्रिग्नोमेट्रिक रेशियो ऑफ कंपाऊंड अँगलचे फॉर्म्युले समजून घेऊ। मग याचं प्रूफ तुम्हाला विचारलं जात नाही, सिम्पली तुम्हाला फॉर्म्युले माहिती असले पाहिजेत। बघा साइन A + B, आता साइन A + Bचा फॉर्म्युला काय, साइन A cos B + cos A sin B। बघा प्लस असेल तर इथे प्लस असेल तर इथे काय प्लस आहे। बघा अजून 3 फॉर्म्युले आहेत। तसं साईनचा अजून एक फॉर्म्युला आहे, इथे काय असेल, मायनस असेल तर बघा साइन A - B, सेम साइन A cos B, इथे काय येईल मायनस cos A sin B। लक्षात घ्या इथे प्लस असेल तर इथे प्लस असतं, इथे मायनस असेल तर इथे मायनस असतं। नेक्स्ट फॉर्म्युला बघा cos A + B, cos A + Bचा फॉर्म्युला काय, cos A cos B - sin A sin B। इथे प्लस असेल तर इथे मायनस असतं आणि समजा इथे मायनस असेल तर इथे काय असेल तुमचं प्लस असेल। बघा ब्ल्यू कलरमध्ये मी शो केलेलं आहे, cos A - cos B काय होईल, cos A cos B + sin A sin B। हे लक्षात ठेवा, साईनच्या वेळेस प्लसच्या वेळेस प्लसच, मायनसच्या वेळेस मायनस, कॉसच्या वेळेस प्लसच्या वेळेस मायनस आणि मायनसच्या वेळेस प्लस। देन नेक्स्ट टॅन A + B, बघा टॅन A + Bला काय, टॅन A + टॅन B, इथे प्लस आहे तर इथे पण प्लस आहे आणि डिवाइडला काय डिवाइड बाय 1 - टॅन A × टॅन B, इथे प्लस घेतलं तर इथे मायनस आहे। बघा इथे प्लस असेल तर इथे पण प्लस आहे आणि डिवाइडला मायनस आहे आणि समजा इथे मायनस असेल टॅन A - टॅन B तर इथे पण तुमचं काय होईल, मायनस होईल आणि इथे काय होईल, प्लस। बघा सिम्पल आहे। तुम्ही 3 फॉर्म्युले जर नीट प्रिपेअर केले तर पुढचे 3 फॉर्म्युले तुम्ही इझिली लक्षात ठेवू शकता। बघा एकदम सिंपल आहे आणि ह्या बेसवरती तिथे तुमचे 2 ते 3 न्यूमेरिकल एक्झाममध्ये विचारले जातात।
एकदम सिम्पल आहे. हे सगळं तुम्ही नोट डाऊन करा. आता नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण याचे न्यूमेरिकल सॉल्व्ह करू आणि ह्यामध्ये काय डाऊट असेल तुम्ही जरूर मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि मी शिकवलेलं तुम्हाला समजलं असेल तर जरूर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. साईडला जे बेल आयकॉन बटन ते प्रेस करा, म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले भेटेल. थँक्यू.